नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मालवणी पद्धतीने सुरणाची भाजी. सुरणाची भाजी बनवण्यासाठी सुरण स्वच्छ धुवून चिरून पुन्हा धुवून घेतला आहे. 4 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि कोथिंबीर ठेचून घ्यायची आहे. कढईमध्ये 7-8 चमचे तेल गरम करायचं आहे. चिरून घेतलेलं सुरण गरम तेलामध्ये घालायचं आहे. तेलामध्ये सुरण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. 10 ते 12 मिनिटानंतर सुरण चांगलं भाजलेलं आहे. त्याचा रंग बदललेला तुम्हाला दिसेल. कढईमध्ये 4-5 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेलामध्ये एक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता यामध्ये ठेचून घेतलेली आलं, लसूण, कोथिंबीर घालायची आहे. आता यामध्ये घालायचे आहे अर्धा चमचा हळद आणि मालवणी मसाला. चमचाभर मालवणी मसाला घालायचा आहे. सर्व जिन्नस तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये तेलामध्ये भाजून घेतलेलं सुरण घालायचं आहे. अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. सुरण चांगलं शिजल्यानंतरच त्यामध्ये 2 कोकम आणि छोटासा गुळाचा खडा घालायचा आहे. वाटप बनवण्यासाठी इथे मी 1 कांदा, अर्धा नारळाचं ताजं खोबरं, 5-7 लसणीच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेतलं आहे. हे सर्व लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि याची पेस्ट बनवायची आहे. हे कांदा, खोबरं, आलं, लसूण याचं वाटप या भाजीमध्ये घालायचं आहे. आपल्याकडे वेळ नसेल तर वरून फक्त ताजं खोबरं घातलं तरीही भाजी छान होते. मिक्स करून घ्यायचं आहे. लागलंच तर थोडं पाणी घालायचं आहे आणि 1 मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. चिकन, मटणसुद्धा याच्यापुढे फिकं पडेल इतकी ही सुंदर टेस्टी भाजी होते. मालवणी पद्धतीने सुरणाच्या भाजीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.